या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह आणि आपण पाहताय संध्याकाळच्या टॉप न्यूज। बारसू इथं मोठा घातपात होण्याची शक्यता आहे। जिलेटिन स्फोटके येत आहेत असं विधान निलेश राणेंनी केलंय। केवळ उद्धव ठाकरे 6 मेला ग्रामस्थांना भेटण्यासाठी येत असल्यामुळे ग्रामस्थांची दिशाभूल करण्यासाठी हे वक्तव्य करतात। त्यामुळे निलेश राणेंची सरकारनं उच्चस्तरीय चौकशी करावी। दोन्ही जिल्ह्यांच्या पोलीस अधीक्षकांनी याबाबत गंभीर दखल घ्यावी। जे उदय सामंत आणि राणे विनाकारण काळ्या मांजरीप्रमाणे दौऱ्याच्या आडवे येण्याचा प्रयत्न करतात त्यांची लफडी पुढील काळात बाहेर काढणार असा इशारा खासदार विनायक राऊत यांनी दिला। कणकवली तालुक्यातील वरवडे संगम पॉइंट येथील गडनदी पात्रातील मोठ्या खडकावर बसून सेल्फी काढत असताना हरिकृष्णन टी मनोज पाय घसरून बुडाला। त्यांचा मृतदेह नदीपात्रात आढळून आला। मृतदेहाचं शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलं। राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी घेतलेल्या निवृत्तीच्या निर्णयानंतर राष्ट्रवादीत निर्माण झालेलं वादळ आता थोडंसं शमण्याची चिन्ह आहेत। पत्रकार परिषदेत येत्या 2 दिवसात सकारात्मक निर्णय घेऊन कार्यकर्त्यांच्या भावना दुखावणार नाही तशा प्रकारचा निर्णय असेल अशी भूमिका खुद्द पक्षाध्यक्ष शरद पवार यांनी मांडली आहे। त्यामुळे आता पुढे काय घडतं हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे। खासदार संजय राऊत, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे या दोघांचे ब्लॅकमेलिंगचे धंदे आहेत। बारसू ग्रीन रिफायनरी प्रकल्पाला समर्थनासाठी मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरेंनी जे पत्र दिलं त्याची किंमत 100 कोटी होती। आता विरोधासाठी किती 250 कोटी की 500 कोटी त्या जाहीर करा अशी टीका आमदार नितेश राणेंनी केली आहे। कोकणातील बारसू इथं होऊ घातलेल्या केंद्र सरकारच्या रिफायनरी प्रकल्पामुळे कोकणच्या विकासाला चालना मिळणार आहे। त्यामुळे अनेक उद्योगधंदे येऊन त्यातून रोजगार निर्मिती होईल। पायाभूत सुविधा, शैक्षणिक आणि आरोग्याच्या उत्तम व्यवस्था निर्माण होतील। त्यामुळे हा प्रकल्प होणं आवश्यक आहे। काही लोक म्हणतात कोकणचा कॅलिफोर्निया करू। कॅलिफोर्नियात असे 14 प्रकल्प आहेत। विरोधकांच्या अज्ञानामुळे हा प्रकल्प थांबू नये म्हणून बारसू येथील रिफायनरी प्रकल्पाच्या समर्थनार्थ 6 मेला कोकणात जाणार आहे असं ट्विट केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी केलंय। आणखीन काही महत्त्वाच्या बातम्यांसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण सात लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक होते SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल।